नरेंद्र माऊलीची शिकवण. बोलणार असाल तर विनम्र बोला, मोठे होणार असाल तर ज्ञानाने मोठे व्हा, पिणार असाल तर ज्ञानरूपी अमृत प्या, थांबणार असाल तर मनाला चुकीच्या रस्त्यावर जाताना थांबवा, भेटणार असाल तर सद्गुरूंना भेटा, निवडणार असाल तर सर्वात चांगले गुण निवडा, परमेश्वराजवळ जायचे असेल तर श्रद्धापूर्वक सद्गुरूंना शरण जा, मानवता धर्म पाळा, भूतदया हीच परमेश्वरी सेवा, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. चुकलेल्या वाटा चुकलेले कर्म, गुरु विन वर्म कोण जाणे. गुरुशिवाय मार्ग मिळत नाही बाबानो. मानवाचा जन्म म्हणजे मुक्तीचा जन्म, पण माणूस जन्माला आला आणि मुक्तीच विसरला. इथल्या मोहमायेत गुंतून गेला, मायाजालात फसून गेला. परतीची सुलभ वाट त्याने दुर्लभ करून ठेवली. कारण तो सुखात लोळायला लागला आणि तुम्हालाही विसरला, देवाला विसरला.